हे नालेगाव, दुर्गम गाव, जिथे आजही बस पोहोचत नाही, पण याच धुळीच्या रस्त्यांवरून एक शाळा उभी राहिली, जी मुलांना जगापर्यंत घेऊन गेली. भागीरथी माध्यमिक विद्यालय नालेगाव. मी वाल्मिक सुरासे, राहणार नालेगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझं शिक्षण हे नालेगाव येथील केंद्रीय प्राथमिक शाळेत झालं. शिक्षणाची व्यवस्था नसल्यामुळं अनेक अडचणींना सामोरे जावं लागलं. म्हणून माझे मित्र प्राध्यापक चंद्रकांत गायकवाड आणि मी वाल्मिक सुरासे, ते अध्यक्ष आणि मी सचिव, आम्ही दोघांनी मिळून विश्वात्मा शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केली. 13 जून 2000 रोजी इयत्ता 8वीचा वर्ग पहिल्यांदा नालेगाव या ठिकाणी सुरू केला. त्या काळामध्ये शाळेला जागा नव्हती, म्हणून अर्जुन पाटील काकडे यांनी त्यांचा स्वतःचा वाडा खाली करून ते स्वतः शेतात राहायला गेले आणि त्यांनी त्या शाळेसाठी जागा दिली. इतकं मोठं योगदान या गावकऱ्यांनी त्यावेळेस दिलं. नवीन शाळा बांधायला थोडा वेळ होता. मग आमच्या मुली बोरसरला जात होत्या किंवा काही धोंदळला जात होत्या. पुरा वाडाच होता, गाव बी होतं. त्याचं फळ म्हणजे आज चांगलं आलं आणि माणूस चांगला दिलदार होता. सुराशी सरांच्या हातात पुस्तक, डोळ्यात तळमळ, ही फक्त शांतता नाही, तर गावासाठी चालू असलेला विचार आहे. हे दरवाजे एकेकाळी घराची ओळख होती, पण याच दरवाजांनी आज ज्ञानाचे दरवाजे खुले केले. जिथं कधी कुटुंब राहायचं, आज तिथून भविष्य घडतंय. शाळेच्या पहिल्या दिवशी पहिला शिक्षक, पहिला मुख्याध्यापक, पहिला लिपिक म्हणून सगळी जबाबदारी माझ्याकडे आली. ज्यावेळेस शाळेमध्ये आम्ही आलो त्यावेळेस सर्वात अगोदर पहिल्या वर्षी फक्त 25 एवढी विद्यार्थी संख्या शाळेची होती. आज जर आपण त्या शाळेच्या मागोवा घेत असताना विचार केला तर आज आपल्या शाळेमधून सुमारे 10 ते 15 हजार विद्यार्थी शिकून पुढे गेलेले आहेत. ज्या वेळेला 8वीचा वर्ग सुरू केला तेव्हा अनमोल अशा प्रकारचं त्यांचं सहकार्य आहे. त्यामध्ये आदरणीय निवृत्ती आबा शिंदे असतील, त्याचबरोबर अशोकाबा काकडे, स्वर्गीय भाऊसाहेब दादा काकडे, तात्याभाऊ काकडे, विठ्ठल काकडे, मानवदास शिंदे, सोपान सातपुते, सजनदादा शिंदे, विठ्ठलभाऊ पगार, अण्णा सातपुते, मधुकर त्रिभुवन, आसाराम सातपुते, संदीप कुमावत, राजू सातपुते, अर्जुन काकडे, केशव काकडे, दिलीप कुमावत, योगेश वैष्णव, तुळशीराम कुमावत, ग्रामसेवक श्री संतोष मरमोट साहेब, रमेश आप्पा कुमावत, तत्कालीन सरपंच विमलबाई त्रिभुवन, राजेंद्र काकडे, विनोद बागुल, रमेश त्रिभुवन आणि अनेक ग्रामस्थांनी या शाळेच्या उभारणीसाठी मोलाचं योगदान दिलं. बाबा, मुलीचे शिक्षण होत नव्हते आपल्या इथं, याच्यामुळे चांगलं झालं. ते पोरगी जास्तीत जास्त 7वीपर्यंत शिकायची, 5वीपर्यंतच, मग नंतर ही 7वी झाली. ते केलं तर आता कुठवर बस शिका काही व्हा. आता बरेच जवळ वाडीचे काहीतरी ग्रामीण भागातले पोरं म्हणजे चांगले प्रगतीला लागले. खूप सिनेतून विश्व निर्माण केलं बाबा. मोठं योगदान ह्या गावकऱ्यांनी त्यावेळेस दिलं. मग त्यामध्ये भाऊसाहेब पाटील काकडे असतील, अशोक आबा काकडे असतील, निवृत्ती पाटील शिंदे असतील, अशा अनेकांची नावं घेता येईल. अशा सर्वांनी मला त्या ठिकाणी प्राधान्याने सहकार्य केलं आणि मग मी ती शाळा त्या ठिकाणी सुरू केली. 10वी 12वी सेंटर इथं झालं. मुलाचं बाहेर जायचं काम राहिलं नाही. काय भयानच होती परिस्थिती, एवढी खास नव्हती. सुरू झाल्यापासून मग आता पोरायची व्यवस्था झाली. मुली शिकायला लागल्या, बाहेर गावाला जायचं काम राहिलं नाही. पण त्या काळात जाणं एवढं शक्य नव्हतं, म्हणून अनेक मुली शिक्षणापासून त्या ठिकाणी वंचित राहिल्यात. मुलींच्या शिक्षणाची खूपच वानवा असल्यामुळं मुलं बाहेर जाऊन कुठेही शिकू शकतात, पण मुली शिकू शकत नाही. हेच ध्येय आदरणीय वाल्मिकरावजी सुराज साहेबांनी ठेवलं आणि नालेगावमध्ये शाळा सुरू केली. ही शाळा फक्त भिंती आणि खिडक्या नाहीत, तर ही आहे आयुष्य बदलणारी दारं, ज्याचा दरवाजा उघडतो तेव्हा पाऊल वर्गात नाही तर भविष्यात पडतं. अज्ञानाची भीती जेव्हा या मायेच्या हातात येते
तेव्हाच ती शिक्षणाच्या रूपात बळ बनते. आमची पिढी पूर्ण शेती कामातच गेली. सुराशा सरांना गावासाठी शाळा उघडून खूप मोठे काम केले. या शाळेमुळे या गावाचं भविष्य बदलून गेलं. आणि कुस्तीच्या माध्यमातून या विद्यालयाने आतापर्यंत राज्यापर्यंत मेडल मारलेली आमची एक गीताबाई जारवाल नावाची एक मुलगी आहे, जी 9वी पासून कुस्ती खेळते आणि तिने राज्याला मेडल मिळवलेलं आहे. त्याचबरोबर डॉजबॉल, त्या कराटे, टायकांदो अशा खेळामध्ये आमच्या विद्यालयातील खेळाडूंनी आंतरराष्ट्रापर्यंत मजल मारलेली आहे. अळू त्रिभुवन नावाचा एक आमचा अपंग विद्यार्थी आहे, त्याने पॅराऑलिम्पिकमध्ये सहभाग नोंदवला आणि तो एक चांगला क्रीडा शिक्षक म्हणून आज लागला. UGCच्या माध्यमातून जे काही नेट सेटची परीक्षा घेतली जाते त्या परीक्षेमध्ये डॉक्टर भीमराव वाकचौरे सर त्यांच्या साहित्यावर आधारित प्रश्न विचारले जातात आणि तो साहित्यिक नालेगाव सारख्या ठिकाणी विद्यार्थ्यांना सहज उपलब्ध होतो. गेणू शिंदे ग्रामीण साहित्यिक तथा कवी नावी पठारे सर यांनाही या ठिकाणी शाळेमध्ये लेखक कवी विद्यार्थ्याच्या भेटीला या उपक्रमाच्या माध्यमातून आणलेला आहे. कवी अशोक गायकवाड वैजापूर, संतोष आळंजकर सर, गझलकारा कुमारी निकिता पठारे साहित्यिकाने आपल्या नालेगाव सारख्या ग्रामीण भागामध्ये विद्यालयात आणून त्यांच्या कार्यशाळा सुद्धा या ठिकाणी घेण्यात आलेल्या आहेत. 5वीला प्रवेश घेतलेला विद्यार्थी पदवी घेऊनच बाहेर पडतो. म्हणजे अजय त्रिभुवन नावाचा एक विद्यार्थी आहे, तो अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये गझल असेल, कविता असेल, त्याला निमंत्रित म्हणून बोलवलं जातं. विद्यालयाची विद्यार्थिनी सविता पिंगट ही प्रथम पोलीस दलामध्ये लागली. धरमसिंग सुंदरडे हा विद्यार्थी MPSC थ्रू PSI झाला. संगम कुमार सारखा हुशार विद्यार्थी STI या ठिकाणी तो आता कार्यरत आहे. परंतु ज्यावेळेस शाळा सुरू झाली त्यावेळेस मात्र विद्यार्थी शैक्षणिक प्रगतीला सुरुवात झाली आणि गावाचा, नालेगावचा, जमुनवाडीचा, हाजीपूरवाडीचा कायापालट झाला. शहीद झालेले आहेत त्या जवानांना श्रद्धांजली अर्पण करून त्या जवानांच्या आठवणीमध्ये वृक्षरोपण आपण विद्यालयामध्ये करतो. आज जर बघितलं तर वृक्षरोपण केलेले आज फार मोठे वृक्ष झालेले आहेत. 150 ते 200 मुलं आज या गृहरक्षक दल अशा विविध स्तरावर या देशाची सेवा करत आहे. 11वी सायन्स, 12वी सायन्स तसेच सीट, JEE, नीट या स्पर्धा परीक्षाकडे वळायला लागले. आज आपले बरेचसे विद्यार्थी इंजिनिअरिंग फील्डमध्ये, वैद्यकीय क्षेत्रामध्ये तसेच विविध मोठमोठ्या पदावरती कार्यरत आहे. तर माझ्या दृष्टीने गावातील बरेच जे काही मुलं आहेत ते मुलं IIT व इंजिनिअरिंगला जावे यासाठी आमचा प्रयत्न असतो. या शाळेतून साहित्यिक घडतात, राष्ट्रीय स्तरावरील खेळाडू तयार होतात, प्रशासकीय सेवेतील अधिकारी तयार होतात, पोलीस, आर्मी, इंजिनियर, उत्कृष्ट शिक्षक, बिझनेसमॅन, राजकीय व्यक्तिमत्व, समाजसेवक, फोटोग्राफर, फिल्ममेकर, वकील, डॉक्टर आणि फार्मसिस्ट या शाळेने जगाला दिलेत. आलो आणि सेवेला सुरुवात केली तेव्हापासून त्या वेळेस या ठिकाणी 2005ला फक्त एलिमेंटरी आणि इंटरमिजिएटला 6 विद्यार्थी तयार होते. त्या 6 विद्यार्थ्यांना घेऊन पुढे दुसऱ्या वर्षी 6चे 12 झाले, 12चे 25 झाले, 25 नंतर 35, 40, 50 पर्यंत आणि आज तर 100 विद्यार्थी आपल्या विद्यालयाचे एकट्या शाळेचे असतात. शिक्षण म्हणजे चांगल्या मानवाची घडवणूक, सहानुभूती शिकणं. In 1911, Mary was awarded the Nobel Prize for the second time, and this was for chemistry. इतरांची मदत करणं, नैतिकता आणि जबाबदारी घेणं, गावसेवा आणि सत्याच्या मार्गावर चालणं. भांडणं करू नका. वेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी पदार्पण केलेलं आहे. स्क्रीन प्ले रायटिंग, पॉडकास्ट, फिल्म इंडस्ट्रीमध्ये सुद्धा आनंद त्रिभुवन, प्रेमराज आणि त्या क्षेत्रामध्ये ते करिअर करत आहेत. या गावात ही शाळा उभी राहिली आणि गावाचंच नव्हे तर पंचक्रोशीतील सर्वांचंच भविष्य बदलून गेलं. आई भागीरथीच्या नावाने सुरू झालेले छोटंसं स्वप्न आज एक
नॉलेज सेंटरचं रूप घेत आहे. पूर्वी नालेगाव म्हटलं की नाल्यांचं गाव असं म्हणून हिनवलं जायचं, पण आज हेच नालेगावचे भूमिपुत्र वाल्मिकरावजी सुरसे सर, चंद्रकांत गायकवाड सर, मुख्याध्यापक श्री हजारे सर, पठारे सर, निंबाळकर सर व सर्व शिक्षक वृंद व चिकटीने मेहनत करणारे विद्यार्थी व या सर्वांच्या पाठीमागे खंबीरपणे साथ देणारे गावकरी, या सर्वांच्या प्रयत्नातून नालेगावचं आज रूपांतर एका भव्य दिव्य अशा नॉलेज सेंटरमध्ये होत आहे. आज या मैदानावर पाऊल टाकलं की हात नकळत पुढे जातात मिठीसाठी, आईसाठी. जणू त्या धुळीतून एखादी सावली उठावी आणि माझ्या डोळ्यासमोर आईचं रूप उभं राहावं. हे झाड मी लावलं 25 वर्षापूर्वी. हे झाड आणि ही शाळा, जणू दोघांनी एकमेकांना वचन दिलंय आपण वाढायचं. या शाळेकडे बघताना डोळे जड होतात, कारण भिंतींच्या सिमेंटमध्ये आईचं स्वप्न मिसळलं. शिक्षणाच्या या मातीमध्ये आईच्या पावलांची चाहूल आहे आणि मी फक्त तिचा संदेश वाहणारा नदीचा प्रवाह. आणि ही आकाशात दिरबिरणारी तुझेच पक्षी आहे. या शिक्षकांशी बोलताना माझ्या मनात एकच विचार येतो, ज्ञान देणं म्हणजे फक्त अभ्यास शिकवणं नाही, तर ज्ञान देणं म्हणजे एका हातातून दुसऱ्या हातात भविष्य ठेवणं. मी या शाळेत शिक्षक शोधले नाहीत, मी आईचे आणखी रूप शोधले, ज्यांनी मला माझ्या जागी या मुलांना छत्र दिलं. जरी ती इथे कधी आली नसती तरी तिची माया प्रत्येक खोलीत विरहत असते. आणि 24 विद्यार्थ्यापासून सुरू झालेला हा प्रवास आज जर आपण विचारात घेतला तर 48 विद्यार्थी, गोरगरीब अनाथ लेकरं या ठिकाणी वसतिगृहाच्या माध्यमातून सांभाळण्याचं काम या ठिकाणी आदरणीय सुरसे साहेब करत आहेत. आज मैदान, झाड, ओरंडा सगळं उभं आहे आईच्या स्मृतीसारखं. आईची शेवटची मिठी मला मिळाली नाही, पण या मुलांच्या आनंदात, त्यांच्या यशात मला रोज कणभरती मिळते. आईकडे हात जोडून एकच प्रार्थना करतो, आई, तुझ्या नावानं सुरू झालेले हे स्वप्न आज खरंच जगभर चाललंय. जी शिक्षण संस्था चालवण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. मी गावासाठी आणखी जे गाव मला आदेश करेल, मग त्या मुलांच्या शिक्षणासाठी, मुलांना त्या शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी मी नेहमी, जोपर्यंत परमेश्वर मला आयुष्य देईल तोपर्यंत मी सतत या नालेगावसाठी काम करत राहील. ज्या नालेगावला बस सुद्धा येत नव्हती ते नालेगाव आज जर आपण पाहिलं 25 वर्षानंतर, तर राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत नालेगावचे विद्यार्थी जाऊन पोहोचलेले आहेत. गावातील, नालेगाव येथील समस्त गावकरी यांच्या प्रती कृतज्ञता आणि ऋण व्यक्त करणं गरजेचं आहे, की ज्यांच्यामुळे ही शाळा मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या पद्धतीने विकसित झालेली आहे.